कंटाळा झोप आली बाबू. सुटली. बघू नाही रे मला घर खातोच घर घे मला बघू. घे ना हातात. नको हातात दूर आता बघ किती क्लीन दिसते. याच्यातून हे केलं याच्यातून पण काय करतोय बाबा. खळी पडते हो बाबूच्या. दाखव खळी कशी. भाव करतोय आता भाव. फास्ट पण झाली ट्रेन. ही फास्टच आहे हरिद्वार एक्सप्रेस. हरिद्वार एक्सप्रेस. हा घे हा का. सटासट चालली सटासट. हे टाकतात तिथे ट्रॅक. पण ऑलरेडी इकडे तर ट्रॅक आहे. तिकडे काय टाकतात. ह्या म्हणजे तिकडे स्टेशन पण होईल. स्टेशनच आहे ते. सगळी दगडी ठेवली. बघ ना केवढा मोठा ट्रॅकच नाही. कौन होता.
सामान ज्यादा हो गया था इसलिए छोटा हो गया था शक्कर के दाने का नाम पूरे पूरे आओगा हो कौन सा है मुजफ्फरनगर? ऊपर चढ़ जाओ, एक आदमी करना और चढ़ जाओ। $5.15 झाले.
काय वाटतं? ये ग्रास बघ, सगळं ग्रास टाकलं, त्याच्यात उड्या बिड्या मारू शकतो. ग्रास आहे, दिसते ना येलो, सुकलेला ग्रास आहे सगळं, कापून आणलंय त्या लोकांनी, तिथे ठेवलं. Hello.
पाहिजे काय? जागा नाही वरती जाऊ. कुठे जागा नाही? मोबाईल दे ना. मोबाईल दे ना. काय करतोय तू? हे बघ इथे वरती वरती बघ. अरे इथे मागे काय करतोय?
काय? पण आता हे डाऊन आहे मोबाईल, चार्जिंगला लाव. काय लिहिलंय ते? काय नाव आली? वाच. रामगंज मंडी. 2 मिनिटच थांबेल ना बाबू? हाँ लाइन लगी रही है। नको राहून दे, तसं नाही होत बंद बाबू, नाही होत बंद तसं. ताजा मिलेगी एकदम ताजा। हाँ साहब ककड़ी
आता नाही चहा घ्यायचा आमचा चहा पिऊन झाला असतं एवढ्याला. किती गरम आहे, चिटका लागतोय. सगळा पी एकदाच गटांग. अरे पी देते तरी गरम आहे. नाही आहे गरम धर. आता एवढा वेळ थंड झाला एसी मध्ये. सोडायला मला आवड नको, हातातून सगळं चहा सांग. इकडे आहे पाणी, इथे सुटलेलं आहे. कधीच गेलं ते. हा काय मग अरे राजस्थानच्या पुढे आलो आपण, आता उत्तर प्रदेश लागेल. रात्री काय करतोय बाबू, दाखवतं खरं आम्हाला.
मोबाईल मम्माकडे दे, आजीला फोन करावा सांग. नेटवर्क नाही ना, नेटवर्क नाही. सुरत वर आलो आपण.
हाय कर हाय. हे बघ क्रेन कसलं आहे यार. ती हायटेड बापरे, आहे. हायटेड आहे. ते पण ब्रिज वरून चाललोय आपण. ब्रिजच्या पण मोठी आहे. हायटेड आहे. फ्रीज दिसतोय तुला आतमध्ये बघ ना. खाना खाना पकड़ना है खाना आगे मिलेगा आगे नहीं घूम याद रखा बघ जेवण आलंय की सांग मला का. चालली आहे तुझ्या नखांनी निघते का बघ. प्लास्टिक उघडलं त्याने. अरेबियन पप्पा सी है. हॅलो मम्मी सी है. हां और हां बोलिए. नाही हॅलो. सी एवढा मोठा मग काय असं एवढं मोठं. सी नाही रिव्हर आहे. नदी आहे. नदी म्हणजे रिव्हर मला माहिती नव्हतं.
कुत्रे बघ कुत्रे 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 ही खाडी पण असू शकते, हा. म्हणजे रिव्हर आणि सी जिथे जॉईंट होते ना. वेलची नाही ती, साधीच आहे. साईडला हो, ते त्यांना यायचं आहे.